मी धनश्री अंतरकर आणि मी मानसी नाईक तुमचं स्वागत करते रुचकर मेजवानी या कार्यक्रमात. तुमच्यासाठी बनवायला एक खमंग रेसिपी आणि हेल्दी सुद्धा. बोला मग गार्गे मॅडम, आज काय खाणं पसंत कराल? समथिंग हेल्दी यू नो. हेल्दी डोसा बनवू? डोसा. ओट्स डोसा. ओट्स डोसा. इंटरेस्टिंग. चालेल. इंटरेस्टिंग आहे ना. ओट्स डोसा बनवायला आपल्याला लागणार आहे तांदळाचं पीठ. मला चमचा दे बरे. हे आपण घेऊया अंदाजे 1 वाटी येईल इतकं. त्याच्यानंतर रवा, तो तांदळाच्या पिठापेक्षा थोडासा कमी चालेल. आणि मग मेन ओट्स हेल्दी. ताक, हे आंबट ताक हवं म्हणजे छान आपण जसे इडली आणि डोसा खातो तसं छान त्याचं थोडासा आंबटपणा त्याला राहतो. थोडंसं मीठ चवीनुसार आणि जिरं. तिखटपणा हवा असेल तर मिरची, तुला हवाच असेल ॲज युजल. लागतंच मला. थोडीशी मिरची. आता मी मिक्स करते, तू पाणी टाकायचं. ओके होते. बस. अजून आपण एरवी जसा डोसा बनवतो त्याचं जे बॅटर बनवतो तसंच हे बनवायचं आहे. पण रवा डोसा करताना जसं जितकं पातळ पीठ लागतं तसं पातळ ते बनवायचं. अजून लागेल थोडंसं ताक ॲडजस्ट घातलंच तरी चालेल. त्याच्यात घाल आता पाणी. ताक आणि पाणी असं मिक्स करत बॅटर वाढवायचं, पातळ करायचं. आणि आपल्याला डोश्याची जाळी पडली पाहिजे, म्हणजे जसं आपण रवा डोसा करतो तसं त्याचं प्रमाण झालं पाहिजे. जरा 2 मिनटं त्याला छान ओट्सना भिजू देऊया त्याच्यामध्ये. तोपर्यंत मिक्स करूया. मला वाटतं पाणी अजून लागेल थोडंसं. धनश्री ताई, तू पद्मिनी म्हणून जशी एक गृहिणी आहेस, म्हणजे एक टिपिकल सुगरण गृहिणी आहेस, तशी तू धनश्री दवंगे म्हणून पण आहेस का? आहे खरंच आहे. कारण माझ्या लेकीला रोज काही ना काहीतरी वेगवेगळे पदार्थ खायला आवडतात. त्याच्यामुळे तिच्यासाठी मी रोज काहीतरी आज काय बनवता येईल, आज तिच्यासाठी काय बरं स्पेशल देऊ. त्यामुळे रोज मी काही ना काहीतरी पदार्थ ट्राय करतच असते. त्याच्यातला हा एक इन्स्टंट. आणि आपल्या शूटिंगमुळे आपल्याला रोज काही ना काहीतरी पटकन आणि झटपट होणारे पदार्थ हवे असतात. त्यातला हा एक प्रकार. चला आता आपलं हे बॅटर रेडी झालंय. आता आपण डोसा करूया. ओके. रवा डोसा करताना जसं चांगलं व्यवस्थित तवा गरम झाला पाहिजे तसं भरपूर छान आधी तवा गरम होऊ द्यायचा. त्याच्याशिवाय ते घालायचं नाही तर जाळी पडणार नाही. त्यामुळे जरा तवा चांगला तापू दे. चल आता आपलं हे बॅटर तयार झालंय. आता आपण याचा डोसा करूया. मस्त जाळी आली. तवा छान तापला की ती जाळी येतेच. तेलाचं देतेस तू. हेल्थ कॉन्शियस आहेस ना गार्गी सारखी. पण मी भरपूर खाते पण आपण आता थोडंसंच तेल वगैरे खूप कमी वापरते मी. म्हणूनच मोजून मापून घालूया. आता आपला हा डोसा तयार होत आलाय. याला बोथ साईड म्हणजे दोन्हीकडून पालटायची काहीच गरज नाहीये. पण साईड करायचा की झालं. आणि हा बरं, आणि डोस्याबरोबर आता काय खाणार? डोस्याबरोबर काय खाऊया बरं? मी चटणी बनवू का? हा मग तू कर ना काहीतरी छानपैकी. पण माझी आई मेंगलोरियन आहे, सो एक मेंगलोरियन ऑथेंटिक रेड गार्लिक चटणी मी बनवू शकते. बरं आता आपण हा जरा गॅस बारीक करूया. चल आता आपला डोसा तयार झालाय. त्याला थोडंसं अजून पौष्टिक करण्यासाठी पण थोडंसं आत्ता गरम असताना छान त्याच्यावर थोडं तूप लावून घेऊया. तूप हेल्दीच असतं ना? येस. जाळी कशी छान आली. करेक्ट जमलेलं आहे. चला आपला डोसा रेडी. ओट्स डोसा रेडी. चला गार्गी मॅडम, दाखवा आता तुमची पाककला. बघाच आता तुम्ही. एक 7-8 बेडगी मिरच्या. पण या भिजवून नाही घ्यायच्या, अशात घालायच्या? चालतं. ओके. थोडंसं आंबटपणासाठी चिंच. जमतंय अंदाजानुसार. आमच्या गार्गे मॅडमना जमतंय. लसूण एक 10-12 पाकळ्या, कारण ह्याला मेन लसणाचाच फ्लेवर असतो. आणि नारळ, ओला नारळ एक अर्धी वाटी. थोडंसं मीठ. पाणी घालायचं याच्यात. पाणी. आता आपण हे फेटून घेऊ.
आता आपण काढून घेऊ. चटणी रेडी आहे. वाव, हुशार आहे हो आमच्या गार्गीबाई. मग आहेच. छान छान मस्त. आता आपला ओट्स डोसा आणि लाल चटणी रेडी आहे. ती आता टेस्ट करूया. बघूया तर आमच्या गार्गीबाईंनी कशी बनवली आहे लाल चटणी. मी पण तुमचा डोसा खाणारच आहे. मी पण लगेच, बघणार आहे. लगेच. मस्त झाली ग चटणी, तुझ्यासारखीच तिखट. ओट्स डोसा पण एक नंबर आहे. हो ना? आमच्या या छान पदार्थासारखाच आमचा राजाध्यक्ष कुटुंब सुद्धा खूप छान आहे. त्यांना तुम्ही नक्की भेटा. सोमवार ते शनिवार रात्री 8:30 वाजता ललित 205 मध्ये, फक्त स्टार प्रवाहावर. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रुचकर मेजवानी.